वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी इचलकरंजी येथील DKT या संस्थेत सदिच्छा भेट दिली। यावेळी सहकार महर्षी माजी खासदार कल्लापना आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, DKTचे संचालक रवी आवाडे साहेब व आदित्य आवाडे यांनी त्यांचं स्वागत केलं। यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी संस्थेविषयी माहिती देत इचलकरंजी येथील यंत्रमाग उद्योगासंबंधी अडचणी सांगितल्या। यावेळी वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी नगरसेवक सुनील पाटील, प्रकाश दत्वाडे, प्रकाश मोरे, पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, राजू पाटील, सर्जेराव पाटील, रफी खानापुरे, बाळासो कलागते, अहमद मुजावर, इंदिरा महिला सूतगिरणीच्या व्हाईस चेअरमन संगीता नरदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते। मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे।